आम्ही तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. पण एवढंच नाही, तर जे निळवंडे धरण आहे ते बळीराजा योजनेत 112 धरणामध्ये मंजूर झालेलं आहे. पण ते मंजूर जरी झालं असलं तरी त्या धरणाकरता 98 प्रोजेक्ट पूर्ण झाले, पण महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव बरोबर पाठवला नव्हता. ते मंजूर आहे, ते धरण आम्ही पूर्ण करणार आहोत आणि येत्या 6 महिन्यात त्याचं काम सुरू करू. मी तुम्हाला पाणी दिल्याशिवाय राहणार नाही एवढंच वचन देण्याकरता इथे आलो आहे. आणि म्हणून तुम्ही भारतीय जनता पार्टीला निवडून द्या, NDAला निवडून द्या एवढी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. नमस्कार.